आता काढ आता काढ काय ना त्याचे काय ना त्याचे काय ना काय ना कोण स्टॅम्प ना कोण सायन ना ऑर्डर ना काय ना दुसऱ्या महामंडळाचे स्टॅम्प असलं तुला आता पण लागणार पण आता काढवा तुम्ही एका कोणाला पेन तुमका ऑर्डर असा आहे ते मी सांगला ऍडमिशन सेक्रेटरीन ऑर्डर दिला आहे रॉंग सर रॉंग आहे रेव्हन्यू काय ना सध्या तुम्ही काय करता सर तुम्ही कसं मारू होय कसं ना ना सर राज्य बरं आहे आपण कसं लोकांना एक मेंटली प्रेशर करतो पब्लिक इथून तुम्ही नाही चालते पंचायती काय करता सर बारीक बारीक आता वॉल जो तुम्ही मारला जाय नो व्हिडिओ और ऑडिओ रिकॉर्डिंग अलाउड म्हटल्यार कितें तुम्ही पब्लीक सर्वंट करे तुम्ही गव्हर्मेंट सर्वंट तुम्ही प्रायव्हेट न्हू प्रायव्हेट नाल्यार तुमचे दुसरे भशेन म्हणटा तुम्ही गव्हर्मेंट सर्वंट आसून बसून हें मारता आनी तेजेर कोणाचो स्टॅम्प ना ऑर्डर ना बाय ऑर्डर काय ना बेश्टोच प्रिंट करून मारला तुम्ही चपला भायर दवरपाक मारता पळय तसो मारला तुम्ही काढा तो काढा हातात काढा काढा हांव ना सांगता ऍडमिनिस्ट्रेटर नंबर दी लोकांचे प्रेशर करता आणि एव्हरी चालू तांची इंटेन्शन कितें की खबर आशिल्लो करतलो ह्यो फारसे कपडे हांव येता हांगा तितल्या फावटी हांव जर कितें उलयनासता म्हणजे ऑफेन्सिव्ह कितें जर घालपाक हांव कंप्लेन केली म्हणून हें कितें गळ्याक मारली गेली आमचे लोक येता आम्ही कॉमन एविडन्स आहे ना ताचेर. फोन मार तेका तुम्ही विचारले तू कोणाक तरी सांगला तुमी आमची ना, सगळ्याची confirm आहे. वी हॅव रायट टू रिमूव्ह लावपाकूच शकना पब्लीक प्लेसीस लावपाकूच शकना दाखयतो सर गव्हर्मेंट ऑफिस आहे चॉपी बरें हांवें कितें व्हिडियो घालून असेंब्ली लायव्ह करता थँक्यू बाबा थँक्यू सो मच थँक्यू ऑल ओव्हर चालू